ना काहीच नाही, आता तर झालं, चालू झालं आता. बघा, आपला जो चॅप्टर चालू आहे त्या चॅप्टरचं नाव आहे मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड. आणि या मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड नावाच्या चॅप्टर मध्ये आपण आजच्या लेक्चर मध्ये मॉलिक्युलर थिअरी ऑफ सरफेस टेन्शन या ठिकाणी आजच्या लेक्चर मध्ये डिस्कस करणार आहोत. मॉलिक्युलर थिअरी ऑफ सरफेस टेन्शन मध्ये या ठिकाणी सर्वात सुरुवातीला इंटरमॉलिक्युलर फोर्स दिलेला आहे. इंटरमॉलिक्युलर फोर्स म्हणजे या ठिकाणी द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन मॉलिक्युल्स. इंटरमॉलिक्युलर फोर्स इंटरमॉलिक्युलर फोर्स इंटरमॉलिक्युलर फोर्स इंटरमॉलिक्युलर फोर्स इंटरमॉलिक्युलर फोर्स म्हणजे द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन मॉलिक्युल्स. एनी मॅटर इज मेड अप ऑफ फ्रॉम मॉलिक्यूल. कोणतंही जे मॅटर असते, मटेरियल असते, ते मटेरियल मॉलिक्युल्स पासून बनलेलं असते. आणि मॉलिक्युल्स मध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन असते. मॉलिक्युल्स मध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन असते आणि त्या फोर्स ऑफ अट्रॅक्शनला इंटरमॉलिक्युलर फोर्स असे म्हणतात. त्या मॉलिक्युलला इंटरमॉलिक्युलर फोर्स. मॉलिक्युलर फोर्स दोन प्रकारचे आहेत. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस जे आहेत, इंटरमॉलिक्युलर फोर्सेस दोन प्रकारचे आहेत. एक फोर्स आहे कोहेसिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्स. या ठिकाणी कोहेसिव्ह इंटर मॉलिक्युलर फोर्स आणि दुसरा जे फोर्स आहे ऍडेसिव्ह इंटर
मॉलिक्युलर फोर्स, कोहेसिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्स आणि ऍडेसिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्स असे दोन प्रकारचे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आहेत. तर आपण पहिले इंटरमॉलिक्युलर फोर्सची डेफिनेशन काय आहे त्याचं डिस्कशन करू. त्याच्यानंतर कोहेसिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्स आपण डिस्कस करू आणि त्याच्यानंतर ऍडेसिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्स काय आहे याच्याबद्दल आपण डिस्कशन करू. इंटरमॉलिक्युलर फोर्स, intermolecular force, intermolecular force, the force of attraction between two molecules is called as intermolecular force. The force of attraction between two molecules, the force of attraction between two molecules, between two molecules, between two molecules is called as intermolecular force, is called as इंटरमॉलिक्युलर फोर्स. दोन मॉलिक्यूल मध्ये जे काही फोर्स ऑफ अट्रॅक्शन असते, मग दोन लिक्विडचे मॉलिक्यूल असतील, एक सॉलिडचा एक लिक्विडचा मॉलिक्यूल असेल किंवा एक सॉलिडचा एक गॅसचा मॉलिक्यूल असेल, दोन डिफरंट किंवा सेम सबस्टन्सच्या मॉलिक्यूल मध्ये जे फोर्स ऑफ अट्रॅक्शन असते त्याला इंटरमॉलिक्युलर फोर्स असे म्हणतात. आता देयर आर टू टाइप्स ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. There are two types of intermolecular forces. There are two types of intermolecular forces. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस दोन प्रकारचे आहेत. इंटरमॉलिक्युलर फोर्स दोन प्रकारचे आहेत. टाइप्स ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. टाइप्स ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस दोन टाइपचे आहेत. देर आर टू टाइप्स ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. पहिला जो इंटरमॉलिक्युलर फोर्स आहे या ठिकाणी तो आहे कोहेसिव्ह फोर्स. कोहेसिव्ह फोर्स बऱ्याच वेळ स्टेट बोर्डला याच्यावर क्वेश्चन विचारलेला आहे. कोहेसिव्ह फोर्स. आणि सेकंड जे फोर्स आहे दॅट इज द ऍडेसिव्ह फोर्स. कोहेसिव्ह फोर्स आणि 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 ऍडेसिव्ह फोर्स. आता कोहेसिव्ह फोर्स म्हणजे काय? द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू मॉलिक्युल्स ऑफ सेम सबस्टन्स. The force of attraction between two molecules of same substance. The force of attraction. The force of attraction. The force of attraction between
two molecules of same substance. The force of attraction between two molecules of same substance. सेम सबस्टन्सच्या दोन मॉलिक्यूल मध्ये जे काही फोर्स ऑफ अट्रॅक्शन असते त्याला कोहेसिव्ह फोर्स असं म्हटलं जातं. म्हणजे एक वॉटरचा मॉलिक्यूल आणि दुसरा वॉटरचा मॉलिक्यूल याच्यामध्ये जे काही फोर्स ऑफ अट्रॅक्शन असते, एक वॉटरचा मॉलिक्यूल आणि दुसरा वॉटरचा मॉलिक्यूल याच्यामध्ये जे काही फोर्स ऑफ अट्रॅक्शन असते दॅट इज द कोहेसिव्ह फोर्स. सेम सबस्टन्सच्या दोन मॉलिक्यूल मधलं फोर्स ऑफ अट्रॅक्शन, the force of attraction between two molecules of same substance is called as cohesive intermolecular force or cohesive force. Adhesive force म्हणजे काय? The force of attraction between two molecules of different substance. The force of attraction between two molecules the force of attraction between two molecules of different substance, the force of attraction between two molecules of different substance, the force of attraction between two molecules of different substanceच्या दोन मॉलिक्यूल मधलं जे काही फोर्स ऑफ अट्रॅक्शन असते त्याला ऍडेसिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्स असं म्हणतात. आता या ठिकाणी भिंतीला आपण पेंट मारतो, तर पेंटचे मॉलिक्यूल आणि भिंतीचे सँड, भिंतीला तर रेती आहे, आता सँड हा डिफरंट वेगळा सबस्टन्स आहे आणि पेंट हा वेगळा सबस्टन्स आहे, पण पेंट भिंतीवर चिटकला याचा अर्थ पेंटचे मॉलिक्यूल आणि त्या ठिकाणी सँडचे मॉलिक्यूल याच्यामध्ये काही ना काहीतरी फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, त्याला आपण काय म्हणतो तर इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन म्हणतो. दॅट इज द इंटरमॉलिक्युलर आपलं ऍडेसिव्ह फोर्स. सँडचे मॉलिक्यूल आणि पेंटचे मॉलिक्यूल याच्यामध्ये जे इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे ते कोणता आहे? ऍडेसिव्ह आहे. या ठिकाणी पेंट मॉलिक्यूल, या ठिकाणी पेंट ऑन द वॉल, या ठिकाणी वॉलला आपण पेंट मारला, ऍडेसिव्ह फोर्स एक्झाम्पल आहे. किंवा या ठिकाणी डस्ट पार्टिकल काचावर जाऊन चिटकले, म्हणजे एखादा असा काच आहे किंवा हा बोर्डाचा टफन ग्लास आहे, या ग्लासवर काही डस्टचे पार्टिकल्स आहेत. आता डस्टचे पार्टिकल, डस्ट हा एक सबस्टन्स आला आणि हा ग्लास दुसरा सबस्टन्स आहे, त्या ग्लासवर डस्टचे पार्टिकल बसले, म्हणजे दोघांमध्ये काही ना काहीतरी फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, पण फोर्स ऑफ अट्रॅक्शन डिफरंट सबस्टन्सच्या मॉलिक्यूल मध्ये आहे. ऍडेसिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे ते. त्याच्यानंतर हडून आपल्या चॉकपीसच्या बोर्डवर लिहिणारे जे सर असतील तर चॉकपीसचे जे काही मॉलिक्यूल असतील त्या चॉकचे मॉलिक्यूल बोर्डाला चिटकत असते, त्या ठिकाणी त्याच्यामध्ये ब्लॅक बोर्ड आणि या ठिकाणी चॉकचे मॉलिक्यूल, या ठिकाणी चॉक मॉलिक्यूल ऑन द ब्लॅक बोर्डवर जे चॉकचे मॉलिक्यूल असतात, आता ब्लॅक बोर्डचे मॉलिक्यूल आणि चॉकचे मॉलिक्यूल याच्यामध्ये जे काही फोर्स ऑफ अट्रॅक्शन असते ते ऍडेसिव्ह या ठिकाणी फोर्स असते, ते कोहेसिव्ह फोर्स आणि ऍडेसिव्ह फोर्स चे एक्झाम्पल आहेत. कोहेसिव्ह फोर्स आणि ऍडेसिव्ह फोर्सचे या ठिकाणी एक्झाम्पल आहेत आणि या ठिकाणी हे डेफिनेशन आहे. या ठिकाणी ही जी आहे डेफिनेशन आहे या ठिकाणी कोहेसिव्ह फोर्सची आणि ऍडेसिव्ह फोर्सची. तर या ठिकाणी इंटरमॉलिक्युलर फोर्सची तर डेफिनेशन लक्षात आली. द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू मॉलिक्युल्स, द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू मॉलिक्युल्स is called as intermolecular force. There are two types of intermolecular force, cohesive intermolecular force आणि adhesive intermolecular force. आता cohesive intermolecular force म्हणजे काय? cohesive intermolecular force म्हणजे काय? The intermolecular force of attraction between two molecules of same substance is called as cohesive intermolecular force. Adhesive intermolecular force म्हणजे काय? The intermolecular force of attraction between two molecules of different substance is called as adhesive force. तर या ठिकाणी मी या साइटला
कोहेसिव्ह फोर्सची सर्वात पहिले डेफिनेशन लिहून घेतो आणि त्याच्यानंतर मग ऍडेसिव्ह फोर्सची या ठिकाणी आपण डेफिनेशन जी आहे ते या ठिकाणी लिहू. आता कोहेसिव्ह फोर्सची डेफिनेशन काय आहे? द इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन, द intermolecular force of attraction, the intermolecular force of attraction between two molecules, between two molecules of same substance, between two molecules of same substance, between two molecules of same substance is called as cohesive force, is called as cohesive force. त्याला कोहेसिव्ह फोर्स म्हणते. आता या ठिकाणी सेमच्या जागेवर त्याच्या डेफिनेशन मध्ये फक्त डिफरंट शब्द येईल, बाकी जशाला तसंच. सेमच्या जागेवर फक्त डिफरंट शब्द येईल, बाकी डेफिनेशन ऍज इट इज आहे. बाकी डेफिनेशन ऍज इट इज आहे. द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू मॉलिक्युल्स ऑफ डिफरंट सबस्टन्स, द इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन, the intermolecular force of attraction, the intermolecular force of attraction, the intermolecular force of attraction between two molecules, between two molecules of different substance, of different substance, of different substance, of different substance is called as adhesive force. त्यालाच आपण त्या ठिकाणी ऍडेसिव्ह या ठिकाणी फोर्स असं म्हणत असतो. कोहेसिव्ह आणि ऍडेसिव्ह फोर्सची डेफिनेशन एक्झामला विचारलेली आहे बऱ्याच वेळेस. एक्झाम्पल जर लिहायचे झाले याचे, तर या ठिकाणी फोर्स ऑफ अट्रॅक्शन फॉर एक्झाम्पल फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन वॉटर मॉलिक्युल्स, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन ब्रोमीन मॉलिक्युल्स, force of attraction between water molecules, force of attraction between water molecules, force of attraction या ठिकाणी force of attraction between in water molecule, between water molecule, वॉटर मॉलिक्यूल मधलं फोर्स ऑफ अट्रॅक्शन, किंवा फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन ब्रोमीन मॉलिक्यूल, फोर्स ऑफ अट्रॅक्शन force of attraction between bromine molecule, force of attraction between bromine molecule, adhesive force या ठिकाणी adhesive force, cohesive force आणि adhesive force. cohesive force या ठिकाणी cohesive force
आणि ऍडेसिव्ह फोर्स. आता ऍडेसिव्ह फोर्स एक्झाम्पल काय? फॉर एक्झाम्पल स्टिकिंग ऑफ पेंट मॉलिक्यूल ऑन द वॉल. स्टिकिंग ऑफ पेंट मॉलिक्यूल ऑन द वॉल. पेंटचे मॉलिक्यूल वॉटरवर आपल्या वॉलवर चिटकतात. तर कशामुळे चिटकतात? काय कारण आहे त्याचं? तर त्याचं कारण असं आहे, ऍडेसिव्ह फोर्स आहे पेंटचे मॉलिक्यूल आणि वॉलचे मॉलिक्यूल मध्ये. या ठिकाणी फोर्स ऑफ अट्रॅक्शन, या ठिकाणी फोर्स ऑफ अट्रॅक्शन, फोर्स ऑफ अट्रॅक्शन, फोर्स ऑफ अट्रॅक्शन, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन कोणत्या? तर फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन स्टिकिंग ऑफ वॉटर मॉलिक्यूल, आपलं स्टिकिंग ऑफ पेंट मॉलिक्यूल, स्टिकिंग ऑफ पेंट, पेंट मॉलिक्यूल, स्टिकिंग ऑफ पेंट मॉलिक्यूल ऑन वॉल, स्टिकिंग ऑफ पेंट मॉलिक्यूल ऑन वॉल, स्टिकिंग ऑफ पेंट मॉलिक्यूल ऑन वॉल, स्टिकिंग ऑफ पेंट मॉलिक्यूल ऑन वॉल. दुसरं या ठिकाणी एक्झाम्पल, या ठिकाणी चॉक मॉलिक्यूल ऑन द ब्लॅक व्हाईट बोर्ड किंवा ब्लॅक बोर्ड. चॉक मॉलिक्यूल, चॉक मॉलिक्यूल, स्टिकिंग ऑफ चॉक मॉलिक्यूल. चॉकचे मॉलिक्यूल सुद्धा स्टिकिंगच आहे. स्टिकिंग ऑफ चॉक मॉलिक्यूल ऑन व्हाईट बोर्ड, ऑन ब्लॅक बोर्ड, ब्लॅक बोर्ड. या ठिकाणी स्टिकिंग ऑफ चॉक मॉलिक्यूल ऑन ब्लॅक बोर्ड. त्याच्यानंतर जर एखाद्या कंटेनर मध्ये पाणी घेतलं आपण, मॉलिक्यूल त्या कंटेनरला ओलं करते, म्हणजे वॉटरचे मॉलिक्यूल जे काय स्टीलचं कंटेनर असेल त्याला चिटकते. म्हणजे स्टिकिंग ऑफ, स्टिकिंग ऑफ वॉटर मॉलिक्यूल टू द कंटेनर, स्टिकिंग ऑफ वॉटर मॉलिक्यूल, स्टिकिंग ऑफ वॉटर मॉलिक्यूल टू द कंटेनर, इनसाइड द कंटेनर किंवा टू द कंटेनर. कंटेनरला वॉटरचे मॉलिक्यूल या ठिकाणी हे होतात. आता वॉटर वेगळा सबस्टन्स, कंटेनर वेगळा सबस्टन्स आहे, चॉक वेगळा सबस्टन्स आहे, बोर्ड वेगळा सबस्टन्स आहे. या ठिकाणी कंटेनर, या ठिकाणी ही डेफिनेशन आहे. कोहेसिव्ह फोर्स हे एक्झाम्पल्स आहेत, हे ऍडेसिव्ह फोर्स आहे. या ठिकाणी याच्यामध्ये इथं काहीतरी गडबड झाली कॉपी पेस्ट करते वेळेस. फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन वॉटर मॉलिक्यूल्स, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन वॉटर मॉलिक्यूल्स, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन वॉटर मॉलिक्यूल्स, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन वॉटर मॉलिक्यूल्स किंवा फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन ब्रोमीन मॉलिक्यूल. आता या ठिकाणी इंटर मॉलिक्युलर फोर्स म्हणजे काय समजलं? द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन मॉलिक्युल्स. कोणतंही मॅटर मॉलिक्युल्स पासून बनलेलं असते, कोणतंही जे मॅटर असते ते मॅटर मॉलिक्युल्स पासून बनलेलं असते आणि त्या मॉलिक्युल्स मध्ये एक फोर्स ऑफ अट्रॅक्शन असते आणि त्या मॉलिक्यूल मधल्या फोर्स ऑफ अट्रॅक्शनलाच या ठिकाणी आपण इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन असं म्हणत असतो. मग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस दोन प्रकारचे आहेत. या ठिकाणी कोहेसिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्स आणि ऍडेसिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्स. आता कोहेसिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्स म्हणजे काय? तर फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू मॉलिक्युल्स ऑफ सेम सबस्टन्स, त्याला कोहेसिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्स म्हणतात. ऍडेसिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्स म्हणजे काय? द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू मॉलिक्युल्स ऑफ डिफरंट सबस्टन्स इज कॉल्ड एज ऍडेसिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्स. तर या ठिकाणी मॉलिक्युलर थिअरी आपण बघू लागलो. त्याच्यात इंटरमॉलिक्युलर फोर्स, मॅटर इज मेड अप ऑफ मॉलिक्युल्स, एनी टू मॉलिक्युल्स attract each other and this force between two molecules is called as intermolecular force. There are two types of intermolecular forces: cohesive force
adhesive force, cohesive force ची डेफिनेशन, the force of attraction between the molecules of same substance is called as cohesive force or force of cohesion म्हणतात. The force of attraction between two air molecules, नायट्रोजनचे मॉलिक्यूल एकमेकाला चिटकतात, ऑक्सिजनचे मॉलिक्यूल एकमेकाला या ठिकाणी अट्रॅक्ट होतात. याच्यामध्ये हेही या ठिकाणी एक्झाम्पल या ठिकाणी लिहिता येते कोहेसिव्ह फोर्स मध्ये. बुक मध्ये दिलेलं या ठिकाणी काय एक्झाम्पल दिलेलं आहे, द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू एअर मॉलिक्युल्स, फोर्स ऑफ अट्रॅक्शन, फोर्स ऑफ अट्रॅक्शन, फोर्स ऑफ अट्रॅक्शन between two air molecules, force of attraction between two air molecules, force of attraction between two air molecules, दोन एअर मॉलिक्युल्स मधलं फोर्स ऑफ अट्रॅक्शन या ठिकाणी कशाचं एक्झाम्पल आहे, कोहेसिव्ह फोर्स इज कॉल्ड एज कोहेसिव्ह फोर्स और फोर्स ऑफ कोहेशन, कोहेसिव्ह फोर्स और फोर्स ऑफ कोहेशन, फोर्स ऑफ कोहेशन, कोहेसिव्ह फोर्स किंवा त्याला फोर्स ऑफ कोहेशन म्हणतात. दिस प्रॉपर्टी इज कॉल्ड एज कोहेसिव्ह प्रॉपर्टी. त्या प्रॉपर्टीला कोहेसिव्ह प्रॉपर्टी असं म्हटलं जातं. समोर काय सांगितलं बघा, या ठिकाणी टू वॉटर मॉलिक्यूल, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू वॉटर मॉलिक्यूल, कोहेसिव्ह फोर्स इज स्ट्रॉंगेस्ट इन सॉलिड, विकेस्ट इन गॅस. कोहेसिव्ह फोर्स जे असते सॉलिड मध्ये सगळ्यात स्ट्रॉंग असते आणि विकेस्ट इन गॅस, गॅस मध्ये वीक असते. कोहेसिव्ह फोर्स इज strongest in solid, cohesive force is strongest in solid and weakest in gas. या ठिकाणी cohesive force is the strongest in solid, cohesive force या ठिकाणी cohesive force, cohesive force, cohesive force is strongest, strongest in solid, strongest in solid and weakest in gas, weakest in gas. कोहेसिव्ह फोर्स जे असते स्ट्रॉंगेस्ट असते सॉलिड मध्ये आणि विकेस्ट इन गॅस, गॅस मध्ये वीक असते. त्याच्यामध्ये हेही सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर दिस इज द रिझन व्हाय सॉलिड हॅव डिफायनाइट शेप अँड गॅसेस, गॅसेस डू नॉट हॅव. म्हणजे या ठिकाणी सॉलिडला डिफायनाइट शेप असते. तर कशामुळे असते, तर सॉलिडचे जे मॉलिक्युल्स असते तर त्याच्यामध्ये जे कोहेसिव्ह फोर्स असते ते खूप स्ट्रॉंग असते, म्हणून सॉलिडला एक डिफायनाइट शेप असते. गॅसला डिफायनाइट शेप नसते, कारण गॅसचे जे मॉलिक्यूल असते तर गॅसच्या मॉलिक्यूल मध्ये या ठिकाणी जे काही इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन असते ते वीक असते. या ठिकाणी जे सॉलिड असते तर जे सॉलिड याव डिफायनाइट शेप अँड साइज, सॉलिड याव डिफायनाइट शेप अँड साइज, सॉलिडला डिफायनाइट शेप आणि साइज असते. कशामुळं, तर या ठिकाणी बिकॉज इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन, बिकॉज इंटरमॉलिक्युलर force of attraction, force of attraction, because intermolecular force of attraction is strongest, is the strongest in solid. इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन जे असते तर या ठिकाणी स्ट्रॉंगेस्ट असते सॉलिड मध्ये. इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन जे असते या ठिकाणी स्ट्रॉंगेस्ट असते सॉलिड मध्ये आणि या ठिकाणी इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन इज विकेस्ट इन गॅस. इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन, इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन, इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन, इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन, इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन इज weakest in gas, is weakest in gas. इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन जे असते ते गॅस मध्ये वीक असते. कशामुळं, बिकॉज ऑफ वीक, बिकॉज ऑफ या ठिकाणी वीक इंटर मॉलिक्युलर
बिकॉज ऑफ वीक इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन, बिकॉज ऑफ वीक इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन. वीक इंटरमॉलिक्युलर या ठिकाणी फोर्स ऑफ अट्रॅक्शन मुळे या ठिकाणी जे आहे इथं तसं होते, असं बुक मध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे. स्मॉल ड्रॉपलेट ऑफ लिक्विड या ठिकाणी कोलॅप्स इनटू वन अँड फॉर्म ड्रॉप ड्यू टू दिस फोर्स. या ठिकाणी कोहेसिव्ह फोर्सचं एक्झाम्पल दिले. ऍडेसिव्ह फोर्स, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन मॉलिक्युल्स ऑफ डिफरंट सबस्टन्स इज कॉल्ड एज ऍडेसिव्ह फोर्स और फोर्स ऑफ ऍडेशन. फोर्स ऑफ ऍडेशन त्याला ऍडेसिव्ह फोर्स किंवा या ठिकाणी याला दुसरं नाव काय दिलं तर या ठिकाणी और फोर्स ऑफ ऍडेशन, फोर्स ऑफ ऍडेशन, फोर्स ऑफ ऍडेशन, फोर्स ऑफ फोर्स ऑफ फोर्स ऑफ ऍडेशन, फोर्स ऑफ ऍडेशन त्यालाच फोर्स ऑफ या ठिकाणी ऍडेशन या ठिकाणी असं म्हटलं जाते. दॅट इज कॉल्ड ॲज फोर्स ऑफ ऍडेशन. त्याला त्या ठिकाणी जे आहे फोर्स ऑफ ऍडेशन असं म्हटलं जाते. फोर्स ऑफ ऍडेशन असं म्हटल्या जाते. त्याच्यानंतर ऍडेसिव्ह फोर्स बद्दल काय सांगितलेलं आहे बघा. या ठिकाणी द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन ग्लास अँड वॉटर, ग्लास आणि वॉटर मॉलिक्युल मधला फोर्स ऑफ अट्रॅक्शन हे ऍडेसिव्ह फोर्सचं एक्झाम्पल आहे. ऍडेसिव्ह फोर्स बद्दल काही दिलेलं नाही जास्त, हे एक्झाम्पल तर मी या ठिकाणी इथंच लिहून टाकतो. या ठिकाणी फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन वॉटर मॉलिक्यूल अँड ग्लास मॉलिक्यूल, फोर्स ऑफ अट्रॅक्शन, फोर्स ऑफ अट्रॅक्शन, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन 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 वॉटर मॉलिक्यूल, वॉटर मॉलिक्यूल, वॉटर मॉलिक्यूल, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन वॉटर मॉलिक्यूल अँड ग्लास मॉलिक्यूल, वॉटर अँड ग्लास ग्लास, वॉटर आणि ग्लास मध्ये जे काही फोर्स ऑफ अट्रॅक्शन असते तर त्याला आपण काय म्हणतो या ठिकाणी जे आहे त्याला आपण ऍडेसिव्ह फोर्स असं म्हणत असतो. दोघांमधला जो फोर्स असते ते या ठिकाणी इतकं कोहेसिव्ह फोर्स बद्दल आणि ऍडेसिव्ह फोर्स बद्दल या ठिकाणी स्टेट बोर्डच्या बुक मध्ये दिलेलं आहे. जे दिलेलं आहे हे सर्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. कोहेसिव्ह फोर्स बद्दल बी सांगितलं, या ठिकाणी ऍडेसिव्ह फोर्स बद्दल बी सांगितलं, त्याच्यानंतर इंटरमॉलिक्युलर फोर्स म्हणजे काय ते बी सांगितलं. त्याच्यानंतर आहे रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स, द मॅक्सिमम डिस्टन्स फ्रॉम अ मॉलिक्यूल up to which molecular force is effective. The maximum distance from the molecule, maximum distance from a molecule up to which intermolecular force is effective. समजा मी एक मॉलिक्यूल आहो आणि मी इतक्या एरियामध्ये जर एखादी वस्तू आली तर या ठिकाणी मी ती स्वतःकडे घेऊ शकतो. समजा इथं माझा मोबाईल आहे तर हा मोबाईल मी माझ्याकडे या ठिकाणी माझ्या इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन जिथपर्यंत इफेक्टिव्ह आहे. तर मॅक्सिमम डिस्टन्स फ्रॉम अ मॉलिक्यूल, या मी मॉलिक्यूल आहो तर मॉलिक्यूल पासूनचं डिस्टन्स, द मॅक्सिमम डिस्टन्स फ्रॉम अ मॉलिक्यूल अप टू विच, ज्या पॉइंट पर्यंत अप टू विच इंटरमॉलिक्युलर फोर्स इज इफेक्टिव्ह. या ठिकाणी मॉलिक्यूल पासून ज्या मॅक्सिमम डिस्टन्स पर्यंत इंटरमॉलिक्युलर फोर्स जे आहे तो इफेक्टिव्ह आहे त्या डिस्टन्सला, त्या एरियाला काय म्हटल्या जाते, त्यालाच काय म्हटल्या जाते तर या ठिकाणी रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स असं म्हटल्या जाते. द मॅक्सिमम डिस्टन्स फ्रॉम अ मॉलिक्यूल अप टू विच मॉलिक्युलर फोर्स इज इफेक्टिव्ह. मॅक्सिमम डिस्टन्स फ्रॉम अ मॉलिक्यूल, मी एक मॉलिक्यूल आहो आणि माझं हे मॅक्सिमम डिस्टन्स एवढ्या मी इतका इफेक्टिव्ह, या एरियामध्ये जर एखादी वस्तू आली, बोर्डावरचं जर इकडे इकडे फिरवायचं असेल तर मी या ठिकाणी फिरू शकतो. इकडे पेन आहे, या ठिकाणी पेन घेऊ शकतो. म्हणजे या एरियामध्ये जी वस्तू येईल मी ती स्वतःकडे घेऊ शकतो. मग रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स म्हणजे काय, मॅक्सिमम डिस्टन्स फ्रॉम अ मॉलिक्यूल, मॅक्सिमम डिस्टन्स फ्रॉम अ मॉलिक्यूल अप टू विच मॉलिक्युलर फोर्स इज इफेक्टिव्ह. मॉलिक्यूल पासूनचं मॅक्सिमम डिस्टन्स, ज्या डिस्टन्स पर्यंत मॉलिक्युलर फोर्सचा इफेक्ट आहे तर त्या सगळ्या एरियाला काय म्हटलं जाते, रेंज ऑफ
मॉलिक्युलर फोर्स. आता मॉलिक्युलर फोर्सची मी मॉलिक्युल आहो तर या मॉलिक्युलर फोर्सची रेंज कुठपर्यंत आहे तर इथपर्यंत या ठिकाणी रेंज आहे. व्यायाम बी झाला भाऊ आपला, काही असो. या ठिकाणी जे आहे इथं दुसरी गोष्ट, याच्यानंतर या ठिकाणी काय दिलं, रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स. रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स, रेंज रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स, रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स, रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स. आता रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स म्हणजे काय, द मॅक्सिमम डिस्टन्स फ्रॉम अ मॉलिक्यूल अप टू विच मॉलिक्युलर फोर्स इज इफेक्टिव्ह. the maximum distance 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 from a molecule the maximum distance या ठिकाणी from a molecule up to which molecular force up to which या ठिकाणी molecular force up to which molecular force is effective up to which molecular force is effective is called as range of molecular force. रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स त्यालाच आपण काय म्हणत असतो तर या ठिकाणी रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स असं म्हणत असतो. दॅट इज कॉल्ड ॲज रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स असं म्हणत असतो. ही रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्सची या ठिकाणी डेफिनेशन दिली. The maximum distance from a molecule up to which molecular force is effective is called as range of molecular force. Intermolecular forces are effective up to the distance of order of few nanometer, 10 to the power minus 9 nanometer in solid and liquid. Therefore, they are short range force. त्याच्यानंतर इंटरमॉलिक्युलर फोर्सेस जे असतात ते शॉर्ट रेंज फोर्सेस असतात. Intermolecular forces are short range forces. Intermolecular forces are short range forces. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस हे या ठिकाणी शॉर्ट रेंज फोर्सेस आहेत. या ठिकाणी याची रेंज कशी असते, द रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स इज फ्यू नॅनोमीटर, नॅनोमीटर मध्ये असते. या ठिकाणी द रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स, या ठिकाणी द इंटरमॉलिक्युलर फोर्स इज कॅन बी इफेक्टिव्ह या ठिकाणी अप टू द डिस्टन्स ऑफ फ्यू नॅनोमीटर. या ठिकाणी द इंटरमॉलिक्युलर फोर्स the intermolecular force the intermolecular force the intermolecular force the intermolecular force force the intermolecular forces घेतलं तर घ्यावं लागेल. the intermolecular forces are effective the intermolecular forces are effective up to few nanometer distance up to few nanometer distance few nanometer distance few nanometer distance few nanometer distance nanometer distance in solid and liquid याची रेंज एक अप्रॉक्सिमेटली 10 to the power -9 नॅनोमीटर पर्यंत असते. याची रेंज या ठिकाणी 10 to the power -9 मीटर इतकी असते. 10 to the power -9 मीटर इतकी या ठिकाणी इंटरमॉलिक्युलर फोर्सची रेंज या ठिकाणी असते असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स
an imaginary sphere with a molecule at its center and radius equal to the molecular range. या ठिकाणी इथं स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स म्हणजे काय? स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स म्हणजे अन इमॅजिनरी स्पियर, एक ड्रॉ केलेला असा एक इमॅजिनरी स्पियर. या इमॅजिनरी स्पियर ड्रॉ करते वेळेस मॉलिक्यूल ॲज अ सेंटर घेतला, मॉलिक्यूलला काय घेतलं? सेंटर घेतलं. आणि रेडियस किती घेतली त्या स्पियरची? रेडियस इज इक्वल्स टू द इंटरमॉलिक्युलर रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स. रेडियस इंटरमॉलिक्युलर फोर्सच्या रेंज इतकी, रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स इतकी रेडियस घेतली आणि मॉलिक्यूलला ऍज अ सेंटर घेऊन जो स्पियर ड्रॉ केलेला असते त्या स्पियरला स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स असं म्हणतात. अँड इमॅजिनरी स्पियर with a molecule as its center, an imaginary sphere with a molecule at its center, असा इमॅजिनरी स्पियर की ज्या इमॅजिनरी स्पियर मध्ये सेंटरला मॉलिक्यूल घेतलेला आहे, मॉलिक्यूल ऍज अ सेंटर घेतलेला आहे आणि रेडियस किती घेतली? रेडियस इज इक्वल्स टू द रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स. इंटरमॉलिक्युलर फोर्सच्या रेंज इतके रेडियस घेऊन आणि मॉलिक्यूलला सेंटर घेऊन जो इमॅजिनरी स्पियर ड्रॉ केलेला असतो त्या इमॅजिनरी स्पियरला स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स असे म्हणतात. या ठिकाणी अन इमॅजिनरी स्पियर ड्रॉन विथ मॉलिक्यूल ॲज इट्स सेंटर and radius equal to range of intermolecular force is called as sphere of influence. An imaginary sphere with a molecule at its center, जो imaginary sphere ड्रॉ केला, मॉलिक्यूल त्याचा सेंटर घेतला आणि रेडियस इक्वल टू मॉलिक्युलर रेंज आणि रेडियस मॉलिक्युलर रेंज इतकी घेऊन जो काही स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स असतो त्यालाच काय म्हटलं जाते? स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स ऑफ मॉलिक्यूल असं म्हटल्या जात असते. या ठिकाणी स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स ऑफ मॉलिक्यूल, या ठिकाणी एवढी डेफिनेशन बघितल्याच्या नंतर आपण या ठिकाणी थांबूता. या ठिकाणी स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स, स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स या ठिकाणी बोलू नका, फक्त बोलू नका बापा रे, जा म्हणायलो घरी पण बोलत राहू नका बसले. या ठिकाणी घरी जा, मी काही म्हणत नाही. होता का म्हणलं तर होता म्हणतो. कसा आहे अभ्यासामध्ये? नंबर 1 आहे म्हणतो, एकदम नंबर 1 हुशार आहे. दवाखाना बांधून ठेवा 5-7 मजली, डॉक्टर होणारच आहे ते ढोरायचा या ठिकाणी. आणि वरच्या मजल्यावर दवाखाना बांधा, ढोरायचा दवाखाना वरच्या मजल्यावर बांधावा लागेल, गॅरेज वरच्या मजल्यावर टाकावं लागेल. म्हणजे दुकानदारी चालली पाहिजे ना, प्रूव्ह झालं पाहिजे आपल्याकडे डोकं आहे म्हणून. म्हणजे एखादा जर ढोराचा दवाखाना वरच्या मजल्यावर टाकत असेल तर याचा अर्थ डॉक्टरचा सगळा दिमाग आहे पाय म्हणायचं. कारण ढोर वरच्या मजल्यावर न्यावं कसं? गॅरेज जर वरच्या मजल्यावर टाकलं तर गाडी वरच्या मजल्यावर न्यावं कशी? या ठिकाणी स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स अँड इमॅजिनरी स्पियर, अँड इमॅजिनरी स्पियर, अँड इमॅजिनरी स्पियर, अँड इमॅजिनरी स्पियर कसा ड्रॉ केला? इमॅजिनरी स्पियर मॉलिक्यूलला सेंटर घेतलं. कोणच गोष्टी लक्षात ठेवायचे, मॉलिक्यूलला सेंटर घेतलं आणि रेडियस किती घेतली? रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स इक्वल रेडियस इक्वल्स टू रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स आणि मॉलिक्यूल ॲज अ सेंटर अँड इमॅजिनरी स्पियर विथ रेडियस इक्वल्स टू with a molecule at its center, with molecule at its center, at its center, मॉलिक्यूल त्याचा सेंटर घेतला, मॉलिक्यूल काय घेतला? त्याचा सेंटर घेतला. अँड रेडियस इक्वल टू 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 रेडियस कोणाच्या इक्वल घेतली? रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स. रेडियस इक्वल्स टू रेंज ऑफ intermolecular force. Radius is equals to range of intermolecular force is called as sphere of
इन्फ्लुएन्स, त्याला स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स असं म्हणत असतात. ही या ठिकाणी स्पियर ऑफ इन्फ्लुएन्सची डेफिनेशन आहे आणि ही सुद्धा डेफिनेशन या ठिकाणी एक्झामला आलेली आहे. समजा एखादा मी मॉलेक्यूल घेतला, या ठिकाणी ए नावाचा मॉलेक्यूल घेतला असा, या ठिकाणी मी ए नावाचा मॉलेक्यूल घेतला, ए नावाचा मॉलेक्यूल घेतला, या ठिकाणी ए नावाचा असा मी मॉलेक्यूल घेतला, ए नावाचा. आता ए नावाचा जर मॉलेक्यूल घेतला आणि जर समजा मला याचा स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स काढायचा असेल तर स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स कसा काढणार, तर या ठिकाणी मी स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स असा काढणार. या ठिकाणी मॉलेक्यूलला घेणार सेंटर आणि रेडियस इक्वल्स टू रेंज ऑफ इन्फ्लुएन्स घेणार आणि त्याच्याभोवती जो स्पियर ड्रॉ केला यालाच आपण काय म्हणत असतो, तर या ठिकाणी जे आहे याला आपण स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स म्हणत असतो. या ठिकाणी स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स, या ठिकाणी स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स. मॉलिक्युलर फोर्स इज इफेक्टिव्ह ओनली विदिन द स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स, आणि इंटरमॉलिक्युलर फोर्स फक्त आता त्या स्पियर मध्येच असेल. आणि सरफेस फिल्म आहे, या ठिकाणी सरफेस लेयर ऑफ लिक्विड विथ थिकनेस इक्वल्स टू रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स इज कॉल्ड एज सरफेस फिल्म. सरफेस फिल्म म्हणजे काय, आता या ठिकाणी सरफेस फिल्मची एक डेफिनेशन बघू, म्हणजे डेफिनेशन या सगळ्या संपून जाते. या ठिकाणी सरफेस फिल्म, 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 सरफेस फिल्म. The surface layer of liquid with thickness is equals to the surface layer of liquid, the surface layer of liquid. समजा या ठिकाणी लिक्विड आहे, एक कंटेनर आहे, या कंटेनर मध्ये अशा प्रकारचं एक लिक्विड आहे, एक कंटेनर आहे आणि या ठिकाणी कंटेनर मध्ये अशा प्रकारचं एक लिक्विड आहे आणि या ठिकाणी समजा इथं एक मॉलिक्यूल आहे आणि या मॉलिक्यूलची जी रेंज आहे ती इतकी रेंज आहे, इतकी रेंज. तर या ठिकाणी जे आहे इथं द सरफेस लेयर ऑफ लिक्विड विथ थिकनेस, थिकनेस इज इक्वल्स टू रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स. या ठिकाणी लिक्विड मॉलिक्यूलची अशी लेयर की ज्या लेयरची थिकनेस रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सच्या इक्वल आहे. या ठिकाणी अशी लिक्विडची लेयर की ज्या लिक्विडच्या लेयरची थिकनेस रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सच्या इक्वल आहे, त्यालाच काय म्हटलं जाते, सरफेस फिल्म असं म्हटलं जाते. द सरफेस लेयर ऑफ लिक्विड विथ थिकनेस इक्वल्स टू रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स. द सरफेस लेयर ऑफ लिक्विड, द सरफेस लेयर ऑफ लिक्विड, द सरफेस लेयर, the surface layer of liquid, the surface layer of liquid, the surface layer of liquid, the surface layer of liquid whose thickness, the surface layer of liquid, the surface layer of liquid whose thickness, whose thickness, whose thickness म्हणजे ज्याची जाडी, whose thickness is equals to, whose thickness is equals to, whose thickness या ठिकाणी इज इक्वल्स टू रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स, whose thickness is equals to range of intermolecular force, range of intermolecular force, whose thickness is equals to range of intermolecular force, range of intermolecular force is called as surface film. या ठिकाणी द सरफेस लेयर ऑफ लिक्विड, the surface layer of liquid, the surface layer of liquid with thickness is equals to, with thickness is equals to range of intermolecular force, with thickness is equals to, with thickness is equals to, with thickness is equals to, thickness is equal to, is equal to, is equal to, thickness is equals to range of intermolecular force, whose thickness is equals to
range of intermolecular force whose thickness is equals to range of intermolecular force is called as surface film. त्याला त्या ठिकाणी जे आहे काय म्हणतात तर सरफेस फिल्म असे म्हणतात. सरफेस फिल्म असे म्हणतात. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी फ्री सरफेस ऑफ लिक्विड आहे. इट इज द सरफेस ऑफ फ्लुइड विच डज नॉट एक्सपिरियन्स एनी शियर स्ट्रेस. त्या ठिकाणी फ्री सरफेस ऑफ लिक्विड. त्याच्यानंतर संपलंच ना. त्याच्यानंतर वेगळाच पॉइंट आहे. त्याच्यानंतरचा पॉइंट जो आहे तो वेगळा आहे. ही एक डेफिनेशन आहे या ठिकाणी. कोणती? फ्री सरफेस ऑफ लिक्विडची. या ठिकाणी फ्री सरफेस ऑफ लिक्विड. या ठिकाणी फ्री सरफेस ऑफ लिक्विड. ते भुलाबाईचं गाणं माहित आहे ना. भुलाबाई ते लहानपणी म्हणतात भुलाबाई. पोरी आपल्या 4-5 मना गोळा करायच्या, लावायचा आपला गळा. एक भुलाबाई मग पहिले कारल्याचा येल लाव, मग कारल्याला फुलं येऊ दे, मग जाय माहेरा. फुलं आले की कारले येऊ दे, मग माहेरा जाय. कारले आले की कारल्याची भाजी कर आणि तू बी खाय, मला बी खाऊ घाल, मग माहेरा जाय. कसं होईल? मग पहिले ही डेफिनेशन होऊ दे, मग ही होऊ दे, मग घरी जाय, मग ही होऊ दे. म्हणजे सगळी भाजी भिजी तयार होऊ दे सुनबाय. या ठिकाणी मोपोर गला नाही माय. या ठिकाणी फ्री सरफेस ऑफ लिक्विड. या ठिकाणी फ्री सरफेस ऑफ लिक्विड. फ्री सरफेस ऑफ लिक्विड. फ्री सरफेस ऑफ लिक्विड. या ठिकाणी फ्री सरफेस ऑफ लिक्विड. फ्री सरफेस ऑफ लिक्विड म्हणजे काय? ज्या लिक्विडच्या सरफेसवर कोणत्याही प्रकारचं शेअरिंग स्ट्रेस अप्लाय होत नाही, तशा प्रकारच्या सरफेसला फ्री सरफेस ऑफ लिक्विड म्हटले जाते. द सरफेस ऑफ फ्लुइड which does not experience any shear stress. Does not experience any shear stress. The surface of fluid which does not experience the surface of fluid. The surface of fluid. The surface of fluid. The surface of fluid. The surface of fluid which does not experience. Which does not experience. Which does not experience. Which does not experience any type, any shear stress, any shear stress is called as free surface of a liquid. Free surface of a liquid experience any shear stress. Any shear stress is called as free surface of liquid. That is the definition of free surface of liquid. आता जे काही राहिलेलं आहे ते आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये या ठिकाणी डिस्कस करूया. अरे चॅनल सबस्क्राईब करा रे बाबा, बाई बाबा.